पुरी, वालाचा भिरडा, बटाट्याची भाजी, श्रीखंड, आमरस, त्याच्यानंतर रायता, लिंबू, डाळ भात आणि पुलाव. आणि दीपाली खास बनवता. आणि जर हे घरी बनवलेला जर श्रीखंड खाला ना तुम्ही लोकांनी तर कधीच आणू शकत नाही. कोणी काय केलं? पप्पा काय बोलले? मम्मी बोलली? कोण बोललं? भावी बोलली. काय ते सांग लवकर. सांग काय झालं? बोल काय झालं ते बोल. बोल तोंड बोल बघूया रे. नसनी पडायचं नाकात, जास्त नाक फुगवू नको. बोल मटो. कोण खाणार आहे? श्रीखंड पुरी का आमरस पुरी? या. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ. तर मंडळी गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या तुमका खूप खूप शुभेच्छुक स्वीट फॅमिली. जियाच व्लॉग आणि भावी जिया इंस्टा चॅनल. तर मंडळी भावी जियाची एक्झाम चालू होती, त्यामुळे बरेच दिवस झाले, मला वाटतं 10-12 दिवस झाले असतील आमच्या चॅनल का व्हिडिओ नसतात. तर आज लास्ट वीकच्या काहीतरी तुम्ही गेला ना कुठे? तुम्ही अवॉर्ड लास्ट अवॉर्ड फंक्शन का गेलो. तो एक लास्ट म्हणजे तो पण झालो, म्हणजे अवॉर्ड फंक्शन होता, आमका इन्व्हाइट केल्याने होता, इन्व्हिटेशन होता म्हणून तो लॉग झालो. नाही तर अजून पण लय गॅप पडली असते. आणि माथेरान का आम्ही लय वेळा गेलो, तेच व्हिडिओ होतील म्हणून आम्ही बनवलो ना. पण जिया म्हणता माझ्या चॅनल का बनवा, तर म्हटलं चालेल जिया तू बनव, आम्ही नाही बनवत. आणि तो लॉग आम्ही बनवलो. तर आता कंटिन्यू येत राहते, जियाच्या चॅनलवर पण लॉग येतील, आमच्या पण चॅनल का लॉग येतील. आता एक्झाम संपली आमची. एक्झाम तर संपली आहे. आणि आज बघू, म्हणजे आज पण बनवतो असं काय विचार नव्हतो, लय दिवस झालं व्हिडिओ नाही म्हणून आम्ही आता बनवू का घेतलं. मग आता व्हिडिओ बनवू घेतलं, तर मग कपडे पण घातलं. तर दीपालीने काय साडी नेसल्या ना, दीपाली काय जेवण बनवणार आता पण आपण बघू. आणि जियान पण नवीन ड्रेस घेतला ना आज. जियाचा आणि दीपालीचे नवीन कपडे आहेत आणि बिचारा माझ्या आणि भावीचे जुने कपडे आहेत. तर आज माझ्यात आणि भावीत कोण एक नंबर आहे आणि दीपाली आणि जियात कोण एक नंबर आहे, तर नक्की सांगा, कारण चौघात सांगू नका. माझ्या आणि भावीचे बिचारे जुने आहेत. आणि नथ वगैरे घातल्या ना जियान आमच्या, बघा. वाव, जिया तर माका वाटतं जिया तर एक नंबर असणार. पण तुम्ही सांगा एकदा. चला, तर दीपाली काय काय आतमध्ये जेवण बनवता आणि मम्मीने काय ह्यांच्या लुक केले ना तर आपण बघूया. चला लेट्स गो गाईज. जेवण बनवतो. अप्सरा म्हणता. काय तर मंडळी हाय दीपाली जेवण बनवता. काय बनवता आता? पुलाव. तर आता हे पुलाव बनवता दीपाली. ओके, फोडणी तर दिल्या ना, आता पुलाव बनवणार आहे. आणि काय आज स्पेशल काय? वालाचा भिरडा, भात, डाळ, पुलाव, बटाट्याची भाजी, श्रीखंड पुरी आणि आमरस. आमरस. पण वा, तो विकत आणलेलो, आम्ही नाही आवडले. प्रशांत कॉर्नर मधून. प्रशांत कॉर्नरचे ऍड करताय हो. आज मजा आज येऊ का? वाजलो आज नाही. गाईस पंचपक्वान आहे. तर पुलावाची दीपालीने तयारी केलेली आहे. सर्व भाजी टाकल्यानं, भात पण टाकल्यानं, तांदूळ टाकल्यान, सॉरी भात नाही तांदूळ टाकल्यान आणि एकत्र सर्व मिसळून उकडी काढणार. होय ना? वा, बघूकच मस्त वाटतं. आता मीठ याच्यात भरलेला तरी पण दीपाली एक पिशवी जास्त आणून ठेवता. तर मी विचारलंय दीपाली का एक पिशवी जास्त कशा आणतं म्हणून. तर दीपाली बोलता ही परणी काचेची आहे, कधी माझ्या हातासून सटाकली तर मग ऐनी जेवचा लागात, त्याच्यामुळे मी एक एक्स्ट्रा आणून ठेवतोय. म्हणजे काय दूरदृष्टी. दूरदृष्टी नाही, काय स्वतःवर विश्वास की माझ्या हातासून कधी फुटू शकता बरणी ही. श्रीखंड पनीर नाही तर हा, पनीर पण असंच बनवता ना, त्यामुळे वाटतं. पण असंच दिसतं. पण ते दूध खराब करून बनवता आणि हे दही लावून बनवता. मस्त चक्का झाला. चक्का जाम करून टाकला ना दीपाली. वा, मस्त. एकदम ह्याच्यासारखा झाला ना, घट्ट पनीर सारखा झाला. असंच बनवलं असतं चाललं असतं नाही, पण एकदम स्मूथ लागतं ना तसं केल्यानंतर. श्रीखंडाचा फील येईल. आणि दीपाली खास बनवता. आणि जर हे घरी बनवलेला जर श्रीखंड खाला ना तुम्ही लोकांनी तर कधीच आणू शकत नाही तुम्ही.
सवय तुमका झाली तर आमका सवय झाली. आमका तर आता बाहेरचं आवडतच नाही. लय गोड असता मरणाचा. हा. लय म्हणजे लय गोड असता. बापरे, एवढी साखर घालून ठेवतात ना. होतं आम्ही गावी असतो तेव्हा बाहेरचं खातो. हा, आणि पप्पा आणूनच ठेवतो. पप्पा आमचे दूध, दही, श्रीखंड, पनीर सर्व विकतात गावात. आबा आणि पप्पा, त्यामुळे ते फोडतात आम्ही गेल्यावर. हे खातात सर्व. आणि तेव्हा मी दही, पण पनीर, बनवतात. श्रीखंड सगळं बनवतो. सर्व घरी बनवतात. फक्त चीज आणि बटर नाही बनवत. चीज आणि बटर ही पण रेसिपी जर भेटली, एकदा ट्राय केला नव्हता काहीतरी, कोणीतरी काय सांगलं नव्हतं, तूप बनवायचं काहीतरी. बर्फ टाकून बटर बनवायचं, बर्फ टाकायचं तुपात आणि ढवळून बनवायचं. ते नाही सक्सेसफुल नाही झाला होता. त्याच्यामुळे आम्ही बटर आणि चीज दोन गोष्टी विकत आणतो. बाकीचं सर्व आणतो. घरी बनवतात. पनीर पासून, आणि पनीर पण तुम्ही घरी बनवलेला जर खालास तर बाहेरचं खायलाच हा मस्तच पण लागते. घरचं पनीर सॉफ्ट असतं. आणि भावी जियाचं काय केलं ना, कळू दे माका. अरे जिया काय झाली आहे, कशाला दाखवली? एवढा नवीन ड्रेस नथनी वगैरे घालून तर रागवलेला. रडवला असा. कोणी रडवलं? काय झालं माका पण माहित नाही बाबा त्याचं काय झालं का. काय झालं? मी तर नाहीच आम्ही होतो. हा, कोणी थांब तेकाच विचारूया. जिया येणारच नाही आता. जिया ये. दीपाली तू बोलव मग ये. जिया ये. ए जिया. जिया इकडे. तुमचा आवाज बाहेरपर्यंत जातो पप्पा. नाही ना. नाही. ए जिमकॅट. आला तो माझा बच्चा. आला आला बच्चा आला तो. काय झालं अगो सांग तुझं. काय झालं ते सांग. ऑन कॅमेरा सांग. कोणी कोणी काय केलं. पप्पा काय बोलले, मम्मी बोलली, कोण बोललं. भावी बोलली, काय ते सांग लवकर. सांग काय झालं. बोल काय झालं ते बोल. बोल, तोंड बघूया बोल तुझं. रे. नथनी पडायचं नाकात जास्त नाक फुगवू नको. सांग ना काय सांग, झालं सांग. ते. काय नाही, जियाचा आज आमचा काहीतरी राग लय- कधी आज आज जाणार नाही एवढ्यात. जियाचा तुम्ही गुढीपाडव्या दिवशी काय केला ना, कळू देत. किती लिटरचा आहे या 1 लिटर दुधाचा 1 लिटर दुधाचा. दही हा, लावलेला आणि हा. ते- हा. मग 1 लिटर दुधाचा एवढाच लागतो, म्हणजे अर्धा किलो होता वाटतं. हा. या अर्धा किलो हा का पाव किलो, म्हणजे अर्धा आणि पाव किलोच्या मध्ये आहे. हम्म. एक डबो भरा छोटस, पाव किलो आहे. यार वाव, मस्त क्रीमी झाला अगदी. ड्रायफ्रूट पण टाकला. दुपारी दिसत नाही ड्रायफ्रूट, अजून टाक. अजून टाकू. मी टाकते ड्रायफ्रूटचा कौल टाकायचा. ड्रायफ्रूटच आहे ना या. वा, वरती टाकू ठेवा नंतर. हम्म. बस, आता कसं वाटतं यार. इससे बोलते हैं ना ड्रायफ्रूट. आता असं वाटतं खायचा श्रीखंड. म्हणजे आता दीपाली बनवतो पावट्याचा भिरडा, होय ना. वालाचा भिरडा. तुम्ही वाल म्हणतात, आम्ही पावटे म्हणतो. सोलून मोड काढले. मोड काढलेले आहेत. वा, तेल खायचा उडाला या. कांदा टोमॅटो. टोमॅटो फोडले का नंतर वाटा. वाटा पण. ओके ओके. वाल टाकल्या ना. आणि बटाटा द्यायचं एक. हा, एक बटाटा टाकल्या ना. मस्त अगदी गरगरीत करतात. तर दीपाली आता काय, बटाट्याची भाजी. बटाट्याची गोड बटाट्याची भाजी. गोड भाजी. वा, हे सर्व तयारी केल्या ना दीपाली. बटाटे आहेत, उकळलेले कांदो, टोमॅटो नाही मागा समजतच नाही काय. कांदा कढीपत्ता मिरची, कोथिंबीर, मिरची. असं सर्व हा घेतल्या ना. आणि आता फोडणी देत. तर फोडणी दिल्या ना दीपाली. मिरची, कढीपत्तो, आलं लसूण पेस्ट, मोहरी जिरा. मोहरी, जिरा असं मस्त फोडणी दिल्या ना. वास मस्त. तर मंडळी, दीपाली कोयंडे म्हणून इंस्टाग्रामला अकाउंट आहे. आणि जवळजवळ आता 2 वर्ष दीपाली कधी ना कधी व्हिडिओ बनवतात, जास्त बनवतच नाही. आणि ना 9,999 झाले दीपालीचे. आणि दुसऱ्या दिवशी 10,000 सबस्क्रायबर झाले. सबस्क्रायबर नाही, फॉलोअर्स. तर मग दीपालीने स्टोरी टाकल्या की माझे 10-10K म्हणून झाले. आणि त्याच्याच 1 तासानंतर स्टोरी ठेवलेली आहे. आणि त्याच्याच 1 तासानंतर
परत 9,999 झाले, म्हणजे एक कोणतरी कमी झालो. मग दीपालिका वाईट वाटला. मग मी बोललोय की कोणीतरी एकाने फॉलो करा म्हणून, आणि दीपालीच्या अकाउंटवर मी तो व्हिडिओ टाकलाय. आणि तो व्हिडिओ टाकलाय आणि एका तासातच दीपालीचे 11,000 आणि आज 2 दिवसानंतर 21,000. म्हणजे तिका दीपालिका 10,000 हो का 1 वर्ष गेला आणि 10,000 ते 21,000 फक्त 2 दिवसात झाले. बघा पप्पांची कमाल. म्हणजे आंधळो मागता 1 डोळो देव देता 2 डोळे, अशी गत झाली. तर म्हणजे तुम्ही पण दीपालीचा इन्स्टा अकाउंट जर बघलाच नसाल तर मी हा लिंक देत आहे, आणि दीपाली कोइंडे म्हणून ना तुम्ही पण फॉलो करू शकता. तर दीपाली आपले साडी वगैरे आणि कुकिंगचे वगैरे शॉर्ट्स वगैरे बनवणारा असं तिने म्हटलंय ना. त्यामुळे बघा व्हिडिओ बनव एवढा वेळ नसता दीपालिका, त्यामुळे दीपाली शॉर्ट्स वगैरे बनवणारा आणि ते साडी बिडी किंवा गेट रेडी वगैरे करणारा. तर नक्की तुम्ही बघा आणि दीपालीला सपोर्ट करा, आणि दीपालीच्या लवकरच 50,000 फॉलोअर्स करून टाका. तर आता बटाटे टाकले ना आणि आता मिक्स करून घे. आता बटाटे टाकले ना आणि मीठ पण टाकता. मग झाला एक रेडी झाला ना. मग काय राहुला दीपाली अजून? अरे बा ठीक आहे, डाळी का वेळ नाही लागत, फक्त फोडणे एक द्यायची या की आता भाजी झाली का झाला. मग तर दीपालीने मस्तपैकी अगदी कमी तेलात ही भाजी बनवली ना, त्यामुळे हेल्दी आहे, काप्स मिळतील आणि टेस्टी पण असतं. आणि जियाचा आमचा राग गेलेलो होय ना जिया? जिया राग गेलो ना, आणि दीपाली काहीतरी बोलला होता ते तो राग गेलो होता होय ना. पण नाव घेतलं नाही औशीचा तिने बघा. हा मग एवढा गुस्सा नाही राहिला असता. आई बोलली म्हणून ते का जरा जास्त लागला म्हणा का. आम्ही बोललो होतं काय नाही, भाभी बोललं तर काय नाही. ते लसूण सोल का नाही करणार आज काम तुझं, मी सांगितलेलं काम करणार होय ना भाभी? जिया कोणाचंच नाही ऐकणार तू आज. मम्मीचं ऐक बघा, मम्मीचं लगेच ऐकणार, आमचं ऐकणार नाही. भाभीचा तर अजिबातच नाही आणि पप्पाचा पण अजिबात नाही. तर मंडळी ऑनलाईन मी काय मागवत नाही, पण जिया आमचा औषध सांगितलं आणि हँडवॉश मागव. आणि काय काय सांगितलं? वॉटरमेलन, बटर मिल्क, हां हां, ताक, आणि काय लिंबू सांगितलं ना. ह्या स्वतः बरोबर ॲड करून शोधून बरोबर मागवता. माका पण येत नाही. बघूया काय काय मागवल्यानंतर बघूया बरोबर मागवलंस काय बघूया. हे वाला हे 2 करू की 1? कुठलं वाला? हे काय ते बटर मिल्क. हा एक आणि हा एक मागवतो. हा म्हणजे तो मसाला आहे आणि हे ना. हा बघतो हा बघा. आता ह्याने मागवल्या मसाला आणि एक साधा. काय करत आता बघूया बाबा आपण. बरोबर टाकणार बटर मिल्क म्हणून लिहून बरोबर. हे काय मागवता? लिंबू. हां आता लिंबू मागवता. तर म्हणजे जियाचा राग आता गेलेलो हा, त्यामुळे जिया आता औशीची मदत करता. काय बनवतोय जिया? रायता, कोशिंबीर. हां हां बघा किती काम करता माझी पोरगी. टाकटुक टाकटुक आवाज करता, पण नुसतं काम नाही करत, आवाज करून काम करता. पण मी नाही आवाज करते, चॉपर आवाज करतो. आणि ह्या पोरान बघा सर्व साफसफाई केल्यान, सर्व जागा लावल्यान, कचरो काढल्यान, बापरे लय काम केल्यान या पोरान. रोजच करते. हा कचरा वगैरे सर्व. हो चला तर म्हणजे आता बहुतेक सर्व जेवण झालेला, बहुतेक नाही सर्वच जेवण झाला. झाला. फक्त आता दीपाली पुरियो काढता. तुम्ही बघू शकता हे बघा. आता दीपाली पुरियो काढता आणि पुरियो झाले काय मग आम्ही जेवू जाऊ. आणि आता वाजल्यात बरोबर 2 वाजल्यात आणि दीपाली जे
पुरियो पण मस्त फुगतं ते पण तुमका दाखवते. टरटरान फुगवल्यानं पुरियो मस्त बनवतात दीपाली. बाकीचं जेवण नाही चांगलं. फुगवलं चांगलं पण चांगली. सर्वात चांगलं बनवतात. सर्वांना आमची फुगवतात. मम्मी मगाशी जियाक पण फुगवल्या नव्हता. जिया फुगला होता. बघू पण मस्त वाटतं. गोल मटोल कोण खाणार आहे? श्रीखंड पुरी का आमरस पुरी? दोघं. चौघ नाही खात, पप्पा नाही खात. आम्ही नाही का पप्पा भाजी सोबत खाईल. नाही नो पुरी नाही नको. हे कसं आहे, पकडूसाठी ठेवलं काय आहे हो. असा पकडूसाठी काना पकडून बाहेर काढते का सरळ शिस्तीत. तर मंडळी ऑनलाईन आता हे मागवलं, केळीचा पान मागवलं. स्कॅम झाला आमच्या सोबत. केवढासा हाता बघा. हा व्हिडिओ थोडा जिया. मोठा वाटतोय पण छोटूसा आहे. अरे लय छोटा आहे बघ, हातभरच हा आणि रुंदीत पण कमी आहे, म्हणजे ताटात बसणार नाही ता. ह्याच्यावर काय राहणार हा? आमरस हा, श्रीखंड हा, ताक हा. आमरस चांगला. आम्ही म्हणजे काय हवा असला तर प्रशांत कॉर्नरकाच जातो आणि थैसूनच आणतो. म्हणजे सहसा आम्ही बाहेरचा काय खायत नाही, आणि जर खाऊचा असला तर प्रशांत कॉर्नर. ती बघ एक पिशवी दिसता टीव्ही जवळ, प्रशांत कॉर्नरची जाते. तर मंडळी दीपाली नाही जेवण वाढलंय ना, आणि माझा ताट आहे वाढल्या ना, तुमका दाखवतोय. हा बघा हाय हया ताक, पुरी, वालाचा भिरडा, बटाट्याची भाजी, श्रीखंड, आमरस, त्याच्यानंतर रायता, लिंबू, डाळ भात आणि पुलाव. तर असा ह्या आज पंचपक्वान आमचा बनलेला. बघून तोंडात पाणी येईल. वाजले पण लयत 2:30 वाजल्यात. आणि हा जियाक पण काय पुलाव, भात, वालाचा भिरडा, बटाट्याची भाजी, गोडी, रायता, आम्रखंड. ते का ह्या नाही दिलास? श्रीखंड दिलास, आमरस नाही दिलास. आमरस ते का देऊचं? हा वाटेसून देते का. तर मंडळी येवा जेव. आम्ही आता जेवतो, लय भूक लागली आहे. आणि भावी तर काय आपल्या हातानंच घेता. तू काय वाढू नको माका, मी घेतोय. पुलाव घेता, श्रीखंड घेतले ना, आम्रखंड घेऊचा वाटे नाही म्हणून, नाही तर तो पण घेतले नसतो. आमरस सॉरी, आम्रखंडच येतं माझ्या तोंडा का. घे तू, कोण नाही खाणार. तर मंडळी येवा जेव. आम्ही आता जेवतो. ह्यांच्याने सुरुवात केल्याने या जेव का. पहिली सुरुवात श्रीखंड, कारण दीपालीने बनवल्या ना. हा बघा असा मस्त भरभरून घेतलाय. अगदी मस्त भरभरून घेतलंय. तुमका काय आवडला? पहिलं आहे ती सुकी येल्लोवाली भाजी. बटाट्याची भाजी संपली आहे सर, आणि हळद पण संपली बटाट्याची भाजी. नंतर मला श्रीखंड आवडलं. श्रीखंड आणि पुरी. श्रीखंड एक नंबर होता. आणि नाही, आता दुसरा नंबर. दुसरा आमरस, आमरस प्रशांत बघूया प्रशांत कॉर्नरचा. जाड आपण पण ह्याच्या समोर फिका. श्रीखंड श्रीखंड येल्लोवाली भाजी. वालाचा भिरडा खाते आता. माझा आवडचा, माझा फेवरेट आहे वालाचा भिरडा. मग भारी. ह्या दोन्ही मिक्स करून खाला तर अजून भारी आहे. बटाट्याची भाजी खावा ही सांगतात एवढी. बटाट्याची भाजी खरंच चांगली. बटाटा सारखी सेम बटाटा मस्त. मंडळी जेव घेवा. आणि सगळ्यांका पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. खूप खूप शुभेच्छा नवीन वर्षाच्या पण आणि गुढीपाडव्याच्या पण. येवा जेवू. जेवा जेव. जेवण आपल्याला असा. आम्ही जेवण घेतो.